ICICI Bank Limited trio singing stars acharya nove ankade aktum kasimi stank mogaso swagat mogal vikshakano ani hangsir ami aram kela edolus poilo round ani poilo round tumi participants ak amcha contestants ak tumi poleila kitli apurbayanti abhyas kartat ani kitli apurbayanti performance ani dila munon ani ti badlavan kandi janam ka disong melta well hari ek sukrala just no or arat tumi tv mokaryon bostat or in front of your system beat your phone or your laptop or your computer fakat pole unko entertainment ache complete the mark artistry of singing stars solo singing is not exactly complicated especially our technicality vishan munchani purno tum ka talent as a solo singer tumi sing karta ta dode gayanak that is duet singing ak tum pe compatible partner milta saliyar jaun po tum cha friend circle jaun po tum cha kutman sezarat wa fir ga jenta wa wade anta tumi sangat da tumi sing karta ta group singing it's of course wadlo group sangat yet astana advantages astat disadvantages astat but anga sir trio singing manta astana tega sana first of all fakat tega sana ka hanga sir avkas asta ek group karun ko ani ya tega sana paiki asche te compatibility te understanding jaundi wa te match jaunche jaundi beat in terms of voice beat in terms of variations beat in terms of performance presentation he sakat sulabaycha vishayane tari pun amcha contestants ani ek tega sana sapur bai so pangad tani bandun hanga sir ti mukara island audition sa uprant pula round ak ti uttirna zala anta ani ami sumista yo poilo round ami ponu tasa and definitely we are giving it a lot of love ani ya trio singing stars ache amche judging manala ta bodol sut mi mella ta ti sauna sat rainal sequera joshal ta shen shilpa ya tega borna rank ami man bagaita ta shen pranam ani swagat ami munta mugal vikshakano hanga sir ami episode arambh kariya kitak amchi teams rakona sa ta episode anta teen teams atat ani tanche performance mukar do ortat through a sentimental tashen so ek baila song astele kanche team kanche song sing karta mon ami polo unko rakona sa so pehla team ak ami pehle mukar apovya sing karta di hange sir we will have a quick conversation with them so pehle team kanche let's have a quick conversation with them Alright, so ata mujhe sangata asat harmonious trio. Well, audition sound of pehla round akti on Paulanta and based on what they're wearing, I'm pretty sure they're gonna sing the baila, is that right? Yes. Alright, so they're all set to sing the baila. So tumi maka sangi jopota. So how was your entire experience audition sa the jopna the first round akti on Paulanta? So audition sa upranta. Chorgi name fame pura prankar. So audition se upranta sabar jarani support kela ani tashins final za kavaj je ani mukar bara tar ankar aja mhanle ek support asa yes very nice ata sagle support tumka family ton support ata of course fir gaje ton wada gara ton ani pura support kandi so nasta so how was the family support family se support most girls se samaka especially in my case I am mother of two kids so mujhe first ma calister and call kele prima tu ashe join the time first I thought I give me some time mujhe no rent takshan sangle ma ka we were in the driving in the car to speaker ara se call he said why your second thought I support karta I will look after your kids nice so usually ma ka maid mujhe burgi aag pade ta after 5 o'clock he said I will work from home do something during the practice session so he is the one who pushed me okay so bobare tumka garcha to antu ka boro support asa man hava pati eta to aaj tumi ya pehla round a kanche pod vinsla ni ya poda vision ka kon sangta okay ami da baso mele pod vinsla baila bita che shriman melvin peris hanche sofia kolintle podie kongni sanskriti vishe tani ya podant vi famad kongni sangeetak kshetrak kane contribution dilya famad adya singer sanchayatane ullekh now kanga mentioned okay. So we chose this song okay nice all right so tumi bharpur tayarai kela mosto abhyas kela munha pati eta tumka aaj sangeet kone do padya tumka raw singing asle correct so ani sulo bhayche vishay nei raw singing pun asna tumka sangeet diunko tumka kona sangat deta so as kon tumka backup music ta
and please introduce her or him to us. Yeah. So she's Meryl, a very young talent. Mm. And she's from Tukkottu. Okay. And Mia Padavute keyboard and Shikaita. Hmm. So, Shikaita? She's pursuing her first year degree. Nice, itla Lan Prayer, very, very talented. She's a singer as well, okay. Right. So that's the Lan, and we didn't have a better choice because already they have a good coordination with their siblings. Our cousins are going to say something about music. But anyway, you've got a very talented team. Sangeeta and Zaundi, and very young, very energetic, and very vibrant to me. And by Laka, to me, Subhi Dustad. Very nice. And with the same energy, you can sir, but you can't tell. I am pretty sure you're going to be amazing in front of the judges. So let's go entertain them. Thank you. Harmonious Trio. Welcome back. తయారా బరే అని జాలే చింత బరీ కాన్ఫిడెంట్ ఇస్తా అని బరీ శుభి ఇస్తా ప్లస్ తుమ్కా తెగా ఇంకే కంపెనీ కరు ఆస్ మెడల్ నే మెడల్ హంగ సార్ ఆసా కీబోర్డ్ అచ్చే సో తుకాయ్ స్వాగత్ సో ఆల్ ద బెస్ట్ బరే జాం ఆల్ ద బెస్ట్ థ్యాంక్ యూ Dabasu, kungni pada muyar dabasu, budvi kaitanchi vardum nosu. Dabasu, kungni pada muyar dabasu, budvi kaitanchi vardum nosu. జిమ్ సంగీత ఫిలోమినా హిని చేతే కాత్రినా మల్గడచే రోజలినా అజాసర్కి చెడుతే జెరో మాల్వర్ణితన ఐకు ప్యాచి దదు శిమోనా విల్ఫిచే ఫిలోమినా హిని చేతే కాత్రినా మల్గడచే రోజలినా అజాసర్కి చెడుతే జెరో మాల్వర్ణితన ఐకు ప్యాచి దదు శిమోనా Kasri zaundi kumne te subana Iboga natri shivai kari rusana Kasri zaundi kumne te subana Iboga natri shivai kari rusana Dabasu Kumne poda mulyar dabasu kaitanchi varnum nozo kukuru amchi poda kumni jiti grisakai amcha samskriti chi asmita firingi vas jai tere kumni vas amchi mai ye samti chi amka sada jai amchi poda kumni jiti grisakai amcha samskriti chi asmita firingi vas jai tere kumni vas amchi mai ye samti chi amka sada jai kumni poda ne taal kitle sai ki poda gai tasana urti da dustai kumni poda ne taal kitle sai ki poda gai tasana urti da dustai da
dabasu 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 kumri poda mulyare dabasu pulvi kai tachi varnum nozo kukuru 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 హార్మోనియస్ ట్రైబ్ బరోసా నుంచి ప్రదర్శన భారీ ఖుషి జాలి మగా దబాజో దబాజానంత సురు కెళ్ళండి ఖుషి జాలి ఇవాళ కాలం కంటే సార్ ఇదంతా ఆ డిగ్రీ శిక్షణ సార్ ఫస్ట్ ఇయర్ ఆ సింగింగ్ అక్కడ ఖుషి నేవ్య ట్రియో జాన్ సింగ్ కర్తా నా సడావ జాన్ ఆమె కాలం ఎక్స్పెక్ట్ కర్తా ఎక్ బ్లెండ్ ఎక్స్పెక్ట్ కర్తా తే గైన్స్ ఉతాళో ఎక్ ఎకత్ సర్ కో అతా కుత్తా మగా ఫీమేల్ ని మేల్ తాళో సెపరేట్ తరి ఎక్ బ్లెండ్ ముంటా నా అబడే ఎక్ ఎక్ స్వీట్నెస్ అసే ఆస్ విషయ కాన్ జాలి ముళ్ళారు तुम्ही एन्जॉय करणार डेफिनेटली बट तुमचे तीन सेपरेट तळे ऐकणार ओके सो ब्लेंड तो इल्लेसे मिस झाला मका माझ्या हांवें नोटीस केल्या प्रकार ऑल्टो सेकंड टाइम येताना म्हज्या लक्षात इल्लोसो ऑफ केलो ॲक्च्युली ते स्टार्ट होता तो इल्लोसो मिक्सअप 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 जाऊन असले मागीर एकडे कान झाले कन्विनियन्सा प्रकार तुमचे हार्मोनी स्विच जाऊन असले आता मका ऑल्टो आय थिंक प्रिमा तुम्ही घालून असल्यात वय तुम्ही ऑल्टो घालून इमिडिएटली तुमकां टेनर असो आवाज ऐकले दक्षण टेनर आय थिंक ॲलिस्टर केला असलो तुम्ही ते शिफ्ट जातले मी सुरू ऑल्टो दोन करतले आत बट लँड जाताना टेनर भोवतले आणि एक सेक्शनार तुम्ही आय थिंक टेनर लोअर ऑक्टेवर सिंग केले ॲक्च्युली तो ऑल्टो जायना तुम्ही ते टेनर लोअर ऑक्टेवर सिंग केले जातात सो सेम ट्यून जाता आता चिंत ॲलिस्टर टेनर सिंग करत असा तुम्ही त्यांचं लोअर ऑक्टेवर सिंग केला का सेम ऐक सो डिफरन्स कळणार सो ते ऑल्टोच्या कामाच्या हार्मोनीसाचेर तुम्ही इल्लं काम करूंक असा डेफिनेटली मुखल्या रावणार अदरवाईज अनेक कारण जाल्ली विषय म्हणल्यार माईक बॅलन्स व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर जाता पुरे कडेन कितें म्हणल्यार हार्मोनी सिंग करताना एकच आमी माईक इल्लो सोपाटी दोरी येता नाजाल्यार सॉफ्ट सिंग करी येता तेदा कारण जाता सुप्रानो सिंग करतले सो वॉयस आमकां क्लियरली ऐकता डिफरन्स कळटा हांगा विशय कारण जाली ऑल्टो आनी टॅनर डॉमिनंट जाले सुप्रानो देवलो तितलो तुमी ओट्टूक सिंग करताना बरें ऐकताले बट तुमी हार्मोनीज स्विच जाताना आपले टॅनर आनी ऑल्टो ओट्राशी डॉमिनंट जावंक सुरू जाले आनी हे तुमचे सुप्रानो सकल देवले ॲलिस्टरान कुकुरुकु ते ट्राय केली रीत नीट असली फस्ट सेकंड थर्ड लास्ट ताना इल्ले लाईट लाईटर झालं न्ही बट अदरवाईज बरं मॅनेज केलं बिकॉज इट इज नॉट एन इझी जॉब ते फॉल्सेटोर सिंग करचे इज नॉट एन इझी जॉब आणि त्याले मेलिन बाबा करूक क्लिअरली ते ऑर्डर करचे त्याली रीत ती बरी जाता तांची आणि तुम्ही ट्राय केला सो बरे बरे ते बरं ऐकलं खाली एक लास्ट एक कडे ते सुख सोंड सोडी येतात नो प्रॉब्लेम बट फस्ट थ्री टाइम्स यू हॅव डन इट व्हेरी नाईसली सो ते काय नाही ओट्टूक ॲज अ ट्रियो जस्टिस दिला बट आय वॉज एक्सपेक्टिंग अ नाईस ब्लेंड आउट ऑफ द सॉंग विच यू माईट यू कॅन स्टील वर्क ऑन इट डेफिनेटली यू कॅन वर्क ऑन इट या बट मेक शुअर यू टेक दीस सजेशन्स आता मुखले राऊंड्स असतात मुखले राऊंड्स तुम्ही क्वालिफाय जाता झाल्यार दीस इज दीस बिकम्स अन इम्पॉर्टंट फॅक्टर मायन्यूट म्हणून बघतले तुमकां बट मायन्यूट थिंग्स ओनली मेक अ बिग डिफरन्स सो मेक शुअर यू लिसन टू इट अँड ट्राय टू इम्प्रूव्ह ऑन युअर नेक्स्ट परफॉर्मन्स ऑल द बेस्ट बरं थँक्यू सो मच हार्मोनियस ट्रायो दबाजान तुम्ही स्टार्ट केलं ओके पूण काले झालं म्हणार तो दबाजो आपले तीन सिल्लोसो सुरू करतानंत पडलो म्हणार तुमचं एंट्री तुम्ही काल नोट धरले पडे विथ द म्युझिक वॉज ऑफ ओके आणि त्याच्या उपरांत तुम्ही सुरू करताना सांगात सुरू केले सुप्र आय मीन एवरीबडी वॉज सिंगिंग द मेलडी सदार नोख्य म्हण येत बट केदळा वॉयसस जॉईन झाले आय थिंक तेदळा ऑल्टो मात्र असलो सेकंड टाईम येताना तुमच्या कोरसाक टोटली ऑफ ऐकून आलो ओके टोटली ऑफ ना सो हांगा थ्रू आवट द सॉंग काढलें जालें म्हळ्यार अशें तुमी स्टार्ट केलें मागीर अशें शंत जावन आयलें बिकॉज मांव कालिंगी एक्सपेक्ट करनासली आय वॉज एक्सपेक्टींग समथींग वेरी नायस खंयी ते हार्मनीज तुमी ट्राय केला आय डोंट से तुमी ट्राय करूं ना म्हणून बट पिचिंगाचेर डेफिनेटली तुम्ही काम करूंक आसा ते काय न्ही आय एम नॉट सिंग यू आर डुईंग बॅड यू आर डुईंग गूड बट
यू कॅन डू द बेस्ट. हां, तुमकां शिकोवंक पोटेन्शियल आसा, तुमकां करियेत. ओनली थिंग दॅट इज मिसिंग हियर इज रिदम. एक्सलंट, तुम्ही बरो सांभाळला. पर्फॉर्मन्सही तुम्ही ट्राय केला, बट पिचिंग व्हेरी डिसअपॉइंटेड, व्हेरी डिसअपॉइंटेड. सो त्या एक एस्पेक्टाचेर तुम्ही काम करूंक आसा. आणि योडलिंगात ती मस्त फॉर्म्स असतात. इट्स नॉट ओनली वन फॉर्म, ओके, मस्त फॉर्म्स असतात. शिकून शिकून करतात. बट तुमच्या अटेम्प्टाक हा आय कंग्रॅच्युलेट यू फॉर दॅट. तुका बट इट वॉज नॉट परफेक्ट म्हणटा, बिकॉज इट इज नॉट अ परफेक्ट योडल. हा, योडलिंगाक टेक्निक्सच दुसरे असतात, बट यू कॅन वर्क ऑन इट ऑलवेज. ओके, म्हाका बघता तुमकां करूंक जाता, त्या खातीर हांवें सांगले. अँड तुम्ही पॉझिटिव्हली कान घेतात म्हणून चिंता. डेफिनेटली म्हाका तुमकां तेगायकी पळोवन खुशी जाली. म्हाका खुशी जाता एक्चुली, कित्याक म्हणल्यार तुमकां बरें करूंक जाता म्हणून म्हाका कळटा. ओके, यस, गॉड ब्लेस यू ऑल, ऑल द वेरी बेस्ट. थँक यू वेरी मच मॅम. हार्मोनियस ट्रायो, यस मॅम. हॅलो, तुम्ही बरें गायन करचे प्रयत्न केला म्हण हांव सांगता, पूण डेफिनेटली हाचे की आनी की बरें करियेत आसले म्हणी म्हाका बघता. ओके, मागीर तुमची दाबाजो बरो कोन गेलो फस्ट एक पटी फस्ट टायम सिंग करताना, बट केदाळा वॉयसस आयले ते इल्लेशें गडबड जाली. ओके, आनी एवरी टायम कुकू कुकू पार्ट आसा पळय तो बेस्ट आयकलो सगळे तुमच्या सॉंगा, दॅट वॉज अ बेस्ट पार्ट. ओके, बरो आयकलो आलिस्टर, बरें कन सिंग केलें तुवें तो, आनी वीथ द डान्स तुमचे पर्फॉमन्स बारी बरें आसलें, आनी तुमकां बरो कन सांगात दिला कीबोर्ड खेळटा मेरिल, सो ताणें तुमकां बरो सांगात दिला. सो तेंत आनीक इल्लेशें पिचिंगा वयर तुमी मस्त काम करूंक आसा एक, सो तें तुमी तें आनीक इल्लेशें प्रॅक्टिसाचे वयर तुमी काम करूंक आसा, स्पेशली श्रुती. यस मॅम. ओके, ताचे वयर तुमी काम करीचे. यस. सो या लिरिक्स आमकां क्लॅरिटी आनी बरी आसली लिरिक्सांची. ओके, बट तेंत सुप्रानो इल्लोसो आनीक इल्लोसो पावरफूल आयकलो जाल्यार आनीक इल्लें बरें जातलें म्हूण म्हाका बघलें. प्रेजेंटेशन ऑफकोर्स तुमचें मस्तू बरें आसलें, डान्स आनी बरें कन तुमी केलां, ओवरऑल प्रेजेंटेशन वॉज रियली गूड. ओके, सो या काली पिचींग ताचे वयर तुमी आनीक इल्लेशें काम करूंक आसा. ओके, ऑल द बेस्ट तुमकां, बरें म्हाका. थँक्यू वेरी मच. आनी हांगसर म्हजे सांगात आसात उद्या वर्तन टीम जॅज. वेलकम. थँक्यू. ऑलरायट, हांवें सांगलें वेलकम, हांवें सांगलें थँक्यू. ऑलरायट, सो एनी वे हांगासर आसा म्हजे सांगता टीम जॅज उद्या वर्तन न्हू, ऑल द वे फ्रॉम उडपी. उडपीची टीम चडान चड ना न्ही, उडपी ब्रह्मा वर सास्तान बारकूर हांगा तो ना. आनी उद्या वर तुमी हांगासर येवन पावलात, आमकां भोव संतोश, भोव खुशी. अँड हाव डू यू फील, तुमकां कशें भोगता ऑडिशन स्थान पयल्या रावंडाक येवन पावलात म्हणटा आसतना? खुशी जाता, ऑफकोर्स खुशी जाता. वय कंडीट जा. कशें आसलें एक्सपिरियन्स तुमच्या ऑडिशन्साचें, आनी तुमी ऑडिशन्साक खंयच्या नमुने तयारी केली, आनी ह्या रावंडाक कशें तयारी केला तुमी? ऑडिशन्साक आमी चड तयारी करू ना ती, पण ह्या रावंडाक आमी मस्त तयारी, जबरदस्त तयारी केला. आनी कित्याक टीम जॅज, म्हाका कोण सांगता टीम जॅज कित्याक? ॲक्च्युली ती आमची नावां, इनिशियल लेटर्स ऑफ, सांगा ना आमकां इल्लेशें. सो जे ए जेने बी फ्लेविया. ओके, मागीर यस श्विनी. ओके, आनी एक यस हांव सिल्विनिया. ओके, सो इट इज जे ए एस एस जॅज. ओके, हांवें सांगलें जे ए झी म्हणून. ओके, ऑलरायट, सो जे ए एस एस जॅज, नायस, व्हेरी इनोवेटीव. वेल, पयलो राउंड बेन दिसता गी कॉन्फिडंट, कोणी काय उलयना बेन दिसता गे. दोनी कित्याक ते दोनी खंयचे चड कॉन्फिडंस चड की बेन चड? कॉन्फिडंस चड आसत, कित्याक म्हणून आमी एका मस्त प्रॅक्टीस केला, आनी तशें एक टेन्शन आसता न्ही चूर. ओके, टेन्शन खंयचे तुमचे सिंगींग समज जाता गी ना गी, या जजीसांचे ते कशें भंय आसा गी, वा लेट्स सी रेकॉर्डिंगाचे भंय आसा गी, खंयचे तुमचे आतां सेल्फ कॉन्फिडंस इल्लेशे उणें आसा गी, खंयचे? आमी प्रॅक्टीस केला न्हय ते एक्झॅक्ट तशें तियेचे टेन्शन. तुमकां प्रॅक्टीस कोणें दिल्लें? तुमकां ही सर तयारी कोणें केली? तुमीच केल्ली, तुमीच ते गाणी सांगता येवन आतां ताळो आनी पुरा बसूंक आसता, वेरिएशन्स करूंक आसता, हाचे सकट ट्रेनींग तुमकां कोणें दिल्लें? आमची एकली माम आसा स्नेहा म्हणून, ताणें दिलें. मागीर आमकां संगीत. ओके, तुमकां संगीत कोणें दिल्लें? आतां आसतान रॉ सिंगींग न्ही, इट्स गोइंग टू बी वीथ बॅकअप म्युझीक न्ही, सो तुमकां सिंगींग एज इन म्युझिकाचे बॅकअप तुमकां कोण दिवन आसा, तांचे विशयान आमकां तांची ओळख आमकां कन दिया. आमचे एक अजून एकटे आसात प्रिन्स म्हण सांगून, तेणी कॉयराक आमकां हेल्प करतात, सो तांणी आमकां हेल्प केली आनी कॉयर मास्टरान आमकां हेल्प केली. ओके, सो आज तुमकां संगीत कोण दिता?
म्युझिक बॅकअप असकोण देतात. प्रिन्स. ओके, बाय प्रिन्स. ऑल राईट. अँड आय वुड लाईक टू आस्क, तुम्ही आज विनसेले पद करचे आणि या पदाविषयी विवरणी तुम्ही देवी आता. आम्ही विनसेले पद जाऊन असा आबोल्या सोरंग उत्तरा अमर चाफ्राडी कोस्ता ताळो एरिक ओझेरियो आणि गावपी जॉयस ओझेरियो. ओके नाईस. आणि या पदाविषयी आमकां विवरण. हे पद एक दुबल्या स्त्रियेच्या विशयांत बरयल्लें जावन आसा. सो आनी आयकूंक आमकां बरें लागलें. सो आमी हें विंचलें तें पद. ओके, सो तुमकां हें पसंद जालें. आनी प्रॅक्टीस करता आसतना तुमकां तुमी खंय म्हणी भोगलें गी इल्लें सुलोपायेचें पद विंसेजें आसलें या आनी इल्लेशें कश्टाचें पद विंसेजें आसलें ऑर तुमकां भोगलें की दीस इज द रायट सॉंग फॉर द फस्ट राउंड. हें आमी करेक्ट म्हणून तुमकां बघलें. ऑल रायट, व्हेरी नायस. सो आज तुमकां इसारता इल्लेशें टेन्शन आसा पूण कॉन्फिडन्स 1 to 100 काय सर आसा? 90. सुपर. ऑल रायट, व्हेरी नायस. तेगायचें कॉन्फिडन्स बरें हाय आसा. सो वीथ द सेम स्मायल आनी सेम कॉन्फिडन्स तुमी मुखार सरा. बऱ्यांतले बरें तुमी पफॉर्मन्स तुमी दिया. आनी लास्ट दिसांनी कितें सांगलां तुमकां उडास आसा तुमी ते गळसिला इन द फर्स्ट राउंड. सो कितें जाता मुखार तें आमी मागीर पळोवया. बट फॉर दीस राउंड ऑल द बेस्ट. नमस्कार टीम जॅस. नमस्कार. कशी आसा तुम्ही? आम्ही बरी आसत. बारी सुबी दिसता ते गाय. बरें स्माईल आसा तुमकां. ओके, आतां स्माईलान सगळे पर्फॉर्मन्स दिया. ओके, ऑल द बेस्ट तुमकां. देव बरें कर. तुझ्या
टीम जॅस बारी बरे झाले तुमचे गायन, मस्त खुशी झाली, मस्त मेलोडियस आणि तुम्ही सुबी दिसतात ते गाय आ बोलल्या बरी बरे त्यात कलराचे तुम्ही नेसून आयल्यात, मस्त सोबी झाले तुमचे गायन. सो आयचे तुमचे गायन म्हाका मस्त बोर रुसले. ओके, स्पेशली तुम्ही स्टार्ट करताना ते गीते तुम्ही ऊ आणि आ घालणं तुम्ही स्टार्ट केलं पळय ते तुम्ही इले कनेक्टिंग नोट्स आणि घालणं तुम्ही सिंग केलं मस्त बरे ऐकले ते व्हेरी नाईस. आणि स्पेशली आम्ही ते आकार किती म्हणता पळय सडवत थोडी आ म्हणता तुम्ही आता आ म्हणा नाजाल्या अ म्हणता ऐकताना बट तुमचे क्लिअरली आ म्हणता ऐकताले थ्रू आउट द ॲडलिप मस्त बरं ऐकलं ते म्हाका. मागीर हरी एक पटी आ बोल्या म्हणताना तुम्ही ते सस्टेन केलं पळय आ बोल्या म्हण लास्ट एक सस्टेन केलं पळय आणि ते धळ तुमचे हार्मनीज ते तेव्हा नोट एंड जाता मुसरी तुम्ही ते हार्मनीज ते मुसरी पावल्यात. सो बरो तुमका ब्रेथ कंट्रोल आलो अंत कळटा. ओके, व्हेरी गुड. आणि एक म्हाका मस्त पसंत झालं म्हणजे तुमचे वॉल्यूम कंट्रोल. ओके, बरे ऐकतले सुप्रानो जाऊ दिया अदर टू वॉयसेस तुम्ही खंचे घाल्या पळय ऑल्टन टेनर मस्त बरे कन ब्लेंड जातले थ्रू आउट द सॉंग. ओके, व्हेरी गुड. सेकंड मे बी सेकंड हाफ येता ना इल्लोसो टेनर इल्लोसो सर्ड ऐकतलो सेकंड हाफ सेकंड स्टँड जाता न बट अदरवाईज बट ओवरऑल पळवंक गेल्यार मस्त बरे झाला. ओके, वॉल्यूम कंट्रोल. आणि एक विषय तुम्ही इल्लेशे काम करीत असले रिदमा वयर रिदम इल्लेशे फस्ट स्टँड जा मसर इल्लेशे एक चू इल्लेशे एक लॅग जाले बरं येतले म्हणल्यार आमकां कळटले ते इल्लेशे लॅग जाताना. ओके, ते रिदमा वयर इल्लेशे तुम्ही काम करूंक आसा. ओके, अदरवाईज ओवरऑल मस्त बरें जालां. सो तुमकां सर बरें मागता. टीम जॅस ग्रेसफूल परफॉर्मन्स म्हण येता हांवें तुमकां श्रुतांग आखेर मसूर लवली सो मच ऑफ ग्रेस थ्रू आवट युअर परफॉर्मन्स सिंगिंगान ती तशेंच तुमच्या परफॉर्मन्सान ती इट्स व्हेरी डिफिकल्ट ते कॅरी करूंक रेपडी परफॉर्म करतना सिंगींग सुकता सिंग करतना परफॉर्मन्स सुकता बट तुमच्या तोंडार ती ग्रेस काले तुम्ही स्टार्ट करतना आसली अखेर पर्यंत आसली so I congratulate you for that. Okay, tacha upran coming to the ad lib ami ad lib kale manta at your liberty manta ami tasha malar te kale manta ami rhythm asana chords work chord work asta tacha tumi sing korunga asa that is ad lib ami munche suru tumi kale start kele tya portion anti something very noticeable is tumche sync start kartana काही आखेर जायचे एक लास्ट खंय स्टार्ट केलं ते गायने तेंत स्टार्ट केला ते गायने तेंत एंड केला दॅट वॉज समथींग व्हेरी ब्युटिफूल ते बारी कस्ट बिकॉज ते रिदम ना न्हय रिदम ना खाली तुमकां कॉड असो तुम्ही जावनू तुम्ही करूंक आसा ते तुम्ही सुरू केली रीत लेशन्स तुम्ही आखेर केली रीत इट वॉज सिंक आसले ते बारी सुबीत जाले म्हाका. ओके, आणि त्या एका पोर्शनांत तुम्ही ऍड लिपाच्या पोर्शनांत डायनामिक्स यूज केल्यात डायनामिक्स आम्ही काल म्हणटा इज loudness and softness singing and I'm talking about our vocal dynamics softness asa loudness asa te doni tumi bore ekan samalna taal mel boro aslo te maka bari khushi zali. Okay, tacho pran singing ake unche zalar tumi start kele a bolya te jo rang bari subit kan start kela kai harshness maka bogona singing ante gaay sutalo boro usuna aslo voice asi tumi bore ekan samalung prayatn kela पूण तुम्ही वर्स साकेताना तो ग्रू म्हणटा आम्ही तो रिदम असता पाटन रिदम पाटन असता ताचेर करेक्ट ते नोट्स बसूंक असतात इल्लेशे तशी निशीन आले ग्रूविंग म्हणटा आम्ही नॉर्मली सिंगिंगांत येता तो ग्रूव ते मेंटेन जावना ओवरऑल कण घेता ओनली फॉर दॅट फस्ट वर्स हांवें म्हणजे बट अदरवायज तुम्ही रिदम सांभाळली रीत मस्त बरी आसली दो तुमचे पफॉर्मन्स आसले ताच्या इडियान तुम्ही ॲक्शनय आसली हर एका उतराक म्हणलें बरी ॲक्शनां दाखयल्यात सगळें सॉंग एनॅक्ट केल्ले बरी आसले बट ताचे उपरांत ती पिचिंगाचे तुम्ही खंय चुकूंक नातले चूक जावना म्हणून चिंता इवन तुमचो ताळी तुम्ही ऑलमोस्ट एक 90% मसूर तुम्ही सांबाळत गेल्यात बट आनी एक हांगा काल ऑब्जर्व केलें म्हणल्यार तुम्ही सेकंड टायम सिंग करतना वर्सेस कोण टॅनर सिंग करनाले तुमच्या मध्ये ओके तूं टॅनर सिंग करनाले
ओके आता हर एक लसो एक रेंज म्हणला असता हर एक सिंगर असो रेंज एक तास आना नॉर्मली लोवेस्ट नोट आणि हायेस्ट नोट रीच जाऊचे डिफरन्स असता हर एक सिंगराक तमचो वी कॉल आमचे कॅपॅसिटी म्हणटा आमचे रेंज कॅपॅसिटी म्हणटा सो मे बी आम्ही खंगे बघले इल्लेशे श्रीकिनेस असले आम्ही म्हणजे इल्लेशे कस्टोन सिंग करता म्हणतात पण नोट पावन आले इल्ले ओवर पॉवर झाले काल जातले टॅनर तुका तुवें मे बी ओपन थ्रो दिवन आले तू सो टॅनर वॉज रिअली इल्ले ते ओवर पॉवर जाऊन आसले त्या एका विशयाचेर मे बी तुवें इल्लें काम करूंक जाय ओके अदरवायज मस्तू बॅलन्स्ड आसले आनी आनी एक संगत हांवें काल ऑब्जर्व केली म्हळ्यार आय थिंक दीस वॉज तुमी काल प्रॅक्टीस केला कितले प्रॅक्टीस केला कितले तेंप तुम्ही प्रॅक्टीस केल्याच्या खातीर मिनिमम 2 वीक्स सद्दां केला मिनिमम 2 वीक्स आणि मोर देन म्हाका काल बघता म्हणजे दीस वॉज अ क्वॉलिटेटिव्ह प्रॅक्टीस म्हणच्या वरी म्हाका तुमच्या पफॉर्मन्सान कळून आयले तुम्ही बेस्टे नावा खातीर तुम्ही प्रॅक्टीस करून हांव म्हाका बघता तुमच्या सिंगिंगान ते तुम्ही दाखयला सो दॅट इज समथींग दॅट आय एप्रिशिएट तुमकां सर बरें मागता गॉड ब्लेस यू ऑल डॉक्टर सिल्वेनिया बाय स्विनी बाय जेनेवीव एज अ ब्लेंड तुम्ही येतात ते काही ओट्टूक जाऊन सिंगले ट्रिओ जाऊन सिंग केले कितले बरं भारी बरं आले पण तुमकां सांगात देऊक म्युझिकाचेर कोण असा तुम्ही सांग आमकां ओळख दिवचे पडटा ब्रदर प्रिन्स ब्रदर प्रिन्स वेलकम ब्रदर ब्रदर थँक्यू ब्रदर तुम्ही आयला तांकां सांगात दिल्ले खुशी जाली तुमच्या लागीं एक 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 सिंगराक एवरग्रीन सॉंग म्हण आसता तांचे ते एक सॉंग एक छाप सोडचे जाल्ले सॉंग सो जॉयस बायचे हे कितले स्वीट पॉज आनी तुमी तशें तेगायनी ओट्टूक म्हणून तशें अंडर करून ट्राय केलें बरें कशें जालें आयकूंक तुमकां सस्टेन तांणी सांगले बरी सस्टेन म्हाका बारीक खुशी जाली आनी एक विशेश काल म्हाका आनी खुशी जाली म्हळ्यार हार्मनीज तुमी केल्ले टॅनर केल्ले आतां टॅनर केलचे जाल्यार पॅरलली गेली आबोल्या तुजो रंग उजो गो आनी रे तुज्या कितें शिजो गो गेली म्हाका ते कितें शिजो गो एक पार्ट आसले कितें शिजो गो ते वेरिएशन पळया एक्चुली नॉर्मल कितें शिजो गो गेली नॉर्मल ऑल्टो नॉर्मल टॅनर बट तुम्ही कालिंगी ते नोट वेरिएशन केला कोणाचे कोणे ह्याच्या फाटल्यान काम केलं म्हाका गोवत ना बट ते सिंग करता ना आपल्या हांव गडेगडे मागीर हांवें ते नोट कन ते सांगीचेत म्हणून हांवें दवरले ब्युटिफूल वेरिएशन तुमचे हार्मनी सॉरी सुप्रानो वट आनी ऑल्टो वट ते बरें मॅच जातले वेरी नायस प्लस सुप्रानो गेले अबोल्या एक स्टेप हायर हांव आनी आनी इल्लें मुखार येता म्हणून तशें गेल्यात तुमी सो ते कलेक्टिवली आपले ब्युटिफूल ब्युटिफूल म्हळ्यार ब्युटिफूल तुमकां थंय स्टॉप करी येता आसले अबोल्या नाका हांव एक लेवल हायर दुसरे अनेक ऑक्टेवाक गेल्या सो व्हेरी नायस दॅट वॉज व्हेरी ब्युटिफूल टू लिसन टू आनी तुमचें प्रेजेंटेशन लेफ्ट रायट धलोन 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 म्हज्या तोंडार तर कंप्लिटली त्या पर्फॉर्मन्साक कंप्लीट स्मायल आसलें म्हाका मस्त संतोश जालो तुमी पर्फॉर्म केली रेट पळोवन मायक बॅलन्स कंडीत जावन आतां तुमी डायनामिक्स म्हणटाना सॉफ्ट लावड आसाची सो इतलें स्वीट पद कशें रेंडर करी येतालें इल्लेशें वय बॅलन्स तुमचें बरें आसलें ब्लेंड बरें आयकतालें बट थोडे कडेन एक दोन तीन कडेन मस्त कडेन म्हणना म्हज्या ते इल्लोसो लावड जातलो सडन देंवतालो ते मेलो जावन गेला रावले ते आनी इल्ली ब्युटी येते 99% तुमी बरें बारीक बरें केलां एक 1% इल्लेशे फ्लॉज आसता तितून नोबडी इज 100% हांव जाल्यार मिस्टेक करता सो इट्स ओके नेक्स्ट तुमी करताना जस्ट हाचेर इल्लेशें एक मायक बॅलन्साचेर एक बॅलन्स वर्कआउट करा कित्याक म्हळ्यार शिल्पाबाईन सांगले बरी टॅनर आमकां हायर आतां टॅनर युजली मेल वॉयसीस मेल आनी टॅनर क्लीन सिंग करीत ऑल्टो फिमेलाक आसा तशें म्हणून फिमेल आनी ऑल्टो टॅनर ट्राय करूं नजो म्हण न्ही बट तुमकां लोवर ऑक्टेवर सिंग केल्यार तितलें श्रीकी आयकना तुमकां तुमी स्केलूच हाय दवरल्या ताचे वयर तुमी टॅनर सिंग करचें म्हळ्यार आनी किल्लें हाय जाता तशें जाता जाल्यार आमकां इल्लें श्रीकी आयकता त्या मॅटरान तुमकां मायक इल्लो पाटी दोन इल्लेशें सॉफ्ट सिंग करया ऑप्शन आसा तें एक ऑर एल्स तोत्त टॅनर लोवर ऑक्टेवर सिंग करया सो तुमकां हें बरें एक्चुली वर्क करूंक मस्त आसा बट अदरवायज ओवरऑल तुमचें एज अ ट्रियो पर्फॉर्मन्स आमी तेगाय न्ही मस्त तुमकां देव बरें करूं तुमचे एफर्ट्साक तुमच्या डेडिकेशनाक तुमच्या टायमाक चेपे उखलता सेल्यूट म्हज्या तें थँक यू व्हेरी मच फॉर दॅट अमेझिंग ब्युटिफूल पर्फॉर्मन्स सोलफूल पर्फॉर्मन्स म्हज्या सायडीतून सो येत लेवलार आनी मुखले राउंडाक येत एफर्ट आसून दी लेट इट नॉट गो डावन लेट इट गो जस्ट अप दॅट सो येस सो ऑल द बेस्ट तुमकां मुखल्या पाउंडाक हे पाउंडाचे भोव पसंद जाले आमकां
मुखला पण तुमका बरे मान ते पय बरे करू Well, Team Fajir mujhe sangat aasa and they're looking so good today. So, Team Fajir, all set? Yes. Kanchaka? Same goro. Poyle round. Maga tumche experience sanga from the auditions. Tumhi sakda ni sangeeta. Auditions such a experience tumche kashe asale. Because things are raw singing asale, correct? And it's not easy. So, auditions such a experience and dacha upran tumhi bhairu ette experience kashe asale. Audition antam kaam. ಫಸ್ಟ್ ಸಿಂಗರ್ ಹಂಗಿಲ್ಲ ಕಷ್ಟ ಇಲ್ಲ ಕಷ್ಟ ಮಾಡ್ಬೋಕೆ ಓಕೆ ಮಗಿರ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ವೈ ಸಿಂಗರ್ ಗೇಮ್ ಚೆ ಓಕೆ ವೈ ಮಳ ಸ್ಕೇಲ್ ಕ್ಯಾಚ್ ಕರುಂ ಕೋ ಮಸ್ತ ಬೋಂಗ್ಜಲ್ಲ ಅಂಕ ತಶೆನಲ್ಲ ನ ಮಗಿರ ಏಕ್ ಪಡಿ ದಲ್ಲ ಅಂಕ ಫಸ್ಟ್ ಪ್ಯಾರಸ್ ಅಂತ ನೇ ದಶೆತ ಅಂಕ ಮಸ್ತ ಗೋಸ್ ಬೋಗ್ಲೆ ಮಗಿರ ಏಕ್ ಟ್ರ್ಯಾಕ್ ಮಳ್ಳೆ ಮಗಿರ್ ವೀಲ್ ಅರ್ಸ ಮಸಡ್ಲೆ ಮಕ್ಕನ್ ವಾಟ್ ಅಬೌಟ್ ಯು ಖುಷಿ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಬಟ್ ಎನಿ ವೇ ಯು ಗೇಮ್ ಆನ್ ಟ್ರ್ಯಾಕ್ ಅನಿ ಆತಂಕ ಇಟ್ಸ್ ಗೋಯಿಂಗ್ ಟು ಬಿ ವಿತ್ ಬ್ಯಾಕ್ ಅಪ್ ಮ್ಯೂಸಿಕ್ ನಂಗೆ ಸೊ ಪೈಲೆ ಮುಖಾರ ಸುಂಚಾದಿ ತುಮಕಾಯ್ಚ ಎಪಿಸೋಡಾಗ ಬ್ಯಾಕಪ್ ಮ್ಯೂಸಿಕ್ ಕೋಣ ದೇವನ ಸಹ ಅನಿ ಆಸ್ ಎ ಬ್ಯಾಕಿಂಗ್ ಮ್ಯೂಸಿಕ್ ಕೋಣ ದೇವನ ಸಹ ಅನಿ ತಂತ್ರೋಷ ನಮ್ಗೆ ಅತಿಕೇಶ ಸಂಘ ಓಕೆ ಐ ಆಮ್ ಸೋ ಕೀಬೋರ್ಡಿಸ್ಟ್ ಆನ್ ಸಹ ಗ್ಲೆನ್ ಲೋಬೋ ಓಕೆ ಸೋ ತಾನೇ ಅಂಕ ಮಸ್ತ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕೆಲ್ಲ ತಾನೇ ಅಂಕ ಟ್ರೈನಿಂಗ್ ದೋಂಕೋ ಅಂಕ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ದೋಂಕೋ ತಾನೇ ಮಸ್ತ್ ಟೈಮ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ ಕೆಲ್ಲ ಅಂಕ ಆಡಿಷನ್ಸ್ ಹಾಕಿ ತಟ್ಟೆ ಅಸಲ್ ಲೆಗಿ ಆರ್ ಇಸ್ ಇಟ್ ಫ್ರಮ್ ದಿ ಫಸ್ಟ್ ರೌಂಡ್ ಆಡಿಷನ್ಸ್ ಹಾಕಿ ಅಲ್ಲೇ ಕಿತಮ್ ರೆದಮ್ ಚೆ ಕಾಲ್ ರಚಿ ದಿದ್ನ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ದೋ ಅನಸ್ಲಿ ಅಂತ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಓ ಅನಿ ಆ ಸೆಕ್ರೆಟರಿ ತಂಗ ತಯ ಸ ತುಮಿ ಮೆಂಬರ್ ಪ್ರಾಬ್ ಅಂಕ ಓಕೆ ಸೋ ವೈ ಮಗೆ ಸಂ ಲನ್ನ ಚೆಷನ್ ಆ ಅಂಕ ಮಸ್ತ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕೆಲ್ಲ ಅಂದನೆ अपार्ट फ्रॉम सिंगींग कॉयरांत आसात फिरगजे मेतेरपण तुमचे बो बरे आसा पण ताच्या किशे वायट फिरगजे भायर आनी सिंगिंगाच्या भायर तुम्ही हेच कितें करता तुमचो वावर आसा की तुम्ही शिकोन आसात की कितें करनासात वेरी नायस तुमकां कसो टायम मेळटा हांगासर तुमकां सिंगींग आनी पुरो करूं सिंगींग करूं आमी इवनिंग संजेचे तुम्ही काही कशे म्हणी कर यू मॅनेज टू गेट सम टाइम सिंगिंग तुमचे पॅशन की ऑर इज इट जस्ट बाय ॲक्सिडेंट पॅशन नाईस ओके व्हॉट अबाउट यू आता करंटली डिग्री परस्यू करून असा सेंट अलॉयशियस कॉलेज फायनल इयर शिकून असा बी बी ए हांव वावर करून असा हांवें इन्शुरंस फिल्डांत ओके नायस सो तुमकां कसो यू आर अ स्टुडंट तुम्ही दोगी जाणां काम करून असा सो तुम्ही तिघांय अलॉंग विथ ग्लेन कितें करून असा Alright, anyway, tayar hai kitli kela ani tumche confidence kasha asa for the first round? Ami 14 days practice karte asa. Okay. So the confidence is pretty good? Yes, tumka to gainche. Confidence is quite well. Wait. Okay, nice. Kala pura kela presentation agati raz maka dikkeshe sanga. Looking good by the way, looking very very smart. No shirt agi. Shirt apura no wingi asa lingi kala. Nice. Okay, alright. काय ना मी चार स्टेप शिकवलं आहे काही चारशे काही बोलाय चार स्टेप ओके नाईस सिड डान्स केलं मग सिंगिंग वय मागी दिले दमबा दमा खरंच आणि बरं येतात तितली स्टॅमिना ना आमका आय नो ऑल राईट सो तुमका सर बरे मागता तुम्ही तयार आहे बहु बऱ्यान केला तुम्ही पॉत बरे एनर्जेटिक विन्सला अँड ऑफकोर्स यू हॅव युअर मूव्ज ऑल्सो सो सकड सांगता येऊन अलॉंग विथ युअर म्युझिशियन ग्लेन बहु बरे तुम्ही प्रेझेंटेशन आणि तसेच तुमचे परफॉर्मन्स दिया अँड लेट्स सी कितें जाता ऑल द बेस्ट थँक यू टीम फजीर नमस्कार ओके तुम्ही परत सुबीत दिसतात तुमच्या तोंडार एक सुबीत हासोय असतात तो सो ओत तू स्पिरिट काण घेऊन सगळे सॉंग बरे करून परफॉर्म करा ऑल द बेस्ट थँक्यू
मिस्टर मिळताय वंटी नजर जोगताय वाटेस दाय कित्याक राखून रावताय मुझी गोरी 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 गाय सुकून गेल्या बाय सदा राखून असा या वाटे दिश्टी पडत काय देडा शिंगाची मोना दुधाची तुझ्या पुनी घरातेन पोळिल्याय गो बाय मुझी गोरी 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 गाय सुकून गेल्या बाय सदा राखून असा या वाटे दिश्टी पडत काय देडा शिंगाची मोना दुधाची तुझ्या पुनी घरातेन पोळिल्याय गो बाय बरं झालं तुमचे परफॉर्मन्स तुम्ही एन्जॉय करची बारीक खुशी झाली बरं पद एक मेक मॅक्सचे देवा मेक मॅक्सांचे एक बारी अपूर्वायचे पद माझी गोरी गोरी गाई तुम्ही एन्जॉय केली रीत बारी बारीक खुशी झाली तुम्ही माझं हर एक सॉंग सिंग करताना युजली बायला भेटणार मी हर एक सॉंग सिंग करताना मी एन्जॉय करून कसं ते तुम्ही बरे गण एन्जॉय केला म्हणजे फुल आता स्टेज तुमकां इतली आम्ही स्टेज दिल्या म्हणल्यार ती स्टेज आम्ही फुल एन्जॉय करता म्हणले बरी तुम्ही केल्या वेरी गुड लेफ्ट राईट पुरा पुरा स्पेसेस तुम्ही बरेंकन यूज केला सो वेरी गुड कमिंग टू द सिंगिंग पार्ट ऑफ इट ओके स्टार्ट केलं तुम्ही कुकू ते बरं केलं बारीक खुशी झाली हे पण एफेक्ट्स त्या सॉंगांनात हे तुम्ही ॲड केलं बरं झालं ती एनर्जी लेवल हंगा असली ओके झालं फर्स्ट सॉंग असे पाटलं विसिल मारता तू का तुझ्या सोबाय एनर्जी ड्रॉप पडलेलं ते तसेच झालं ॲक्च्युली तुम्ही ते स्टार्ट करताना एक शिकलं शपडून रप्प पडेल फुल एनर्जी असणार म्हणताना एक्सपेक्ट करताना तुमची एनर्जी सडन ड्रॉप झाली स्टार्टिंगला सेकंड टाईम करताना तुम्ही काल केलं स्विच केलं आय थिंक फर्स्ट किरण आणि सुप्रानो सिंग केलं सेकंड टाईम तुम्ही आय थिंक आमच्या मनोज आणि हे केलं की त्यामुळे आय थिंक तुमचा वॉइसेस काल डिवाइड करून झालं इल्लेशे क्लॅश ऐकतले मला क्लॅश म्हणजे तुमचे वॉइसेस बॅलन्स समाधानातले किरणाचे माईक आता सगळ्या ट्रिओंत उडासतो हरियपडी आमचं जाऊन दे ट्रिओन जाऊन दे काही म्हणी कॉम्पिटिशन घेतात झाल्यावर माईक हॅपन्स टू बी अ व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर ओर तुमकां काल आलं तर माईक स्टँडर असलो तुमकां रावले कडेन सिंग करी जाल्यार तुमकां बॅलन्स येयलें कळटलें आज माईक तुमच्या हातांत आसलें सो तुमकां
हार्मोनी सिंग करताना एकच बॅलन्स करेल, पाठी मुखार सॉफ्ट सिंग करचे, लाऊड सिंग करचे, तुमका कळटा ते. आज तुम्ही सुप्रानोच्या लेवलारच वॉइसेस सिंग करूंक ट्राय केले, सो ते कान जाता सगळे मिक्सअप जाऊन आपण आमकां खंय कॉन्सन्ट्रेट करचे कळना, डिफरन्स कळना, तितलेच सांगचे. आता तुमचे मेलडीक सुप्रानो आयकोनशेंगी, तुमचे टेनराक आयकोनशेंगी, ऑल्टो आयकोनशे कळते ना, सो मिक्स जाता ते. आणि बायला बोद एक रिदम आता पिचिंग मुस्ते कडे तिशे निशे जातले, कित्याक म्हणून तुम्ही ते बायला पोवत आम्ही एन्जॉय करता म्हणले आणि तू आपले तांतू बुडोवन पिचिंगाचे रिलेशन ध्यान सुटलं तुमचं. ते शिल्पा बाई तुमकां क्लिअरली डिटेल सांगतली काल खंय खंयचे खंयचे प्लेसीस काले झाले म्हणून. अदरवायज तुमचे आता प्रेझेंटेशन वाईज मस्त सुंदर झालं म्हाका, कित्याक म्हणून तुमच्या फर्स्ट राऊंडाचे की आता तुम्ही इल्ले कॉन्फिडंट दिसतायला, एक स्माईल करून माईक काढून डान्स, इट इज व्हेरी गुड, द वे यू प्रेझेंटेड वॉज व्हेरी गुड. बट इट इज अ सिंगिंग कॉम्पिटिशन, मेन पार्ट आमचे फोकस असायचे सिंगिंगाचे, देखून बॅलन्स करचे असचे हाचेर. आता आम्ही 50% सिंगिंगाचेर 50% करता, कसे कसे डिवाइड करूंक जाय करा, बट 100% आम्ही पर्फॉर्मन्सार देता, सिंगींग आसून आम्ही जाल्या जातले म्हणलं तशें करूं वचूंक जाय. ॲक्च्युली आता पर्फॉर्मन्स इल्लें तशें भोगलें म्हाका, कित्याक म्हणून तुम्ही त्या झोनांत आले, दॅट इज ओके, टोटली ओके. बट रिमेंबर टू कॉन्सन्ट्रेट ऑन युअर पिचिंग, तुम्ही प्रेझेंट करची रीत. किरण सगळ्या सेक्शनाक डान्स करताना मुखार पळयता, मागीर एक पट रप्प सिकल पळयता, कोण की सिकल आली चिंतले हांवें पडीच्याक, मागीर परतून मुखार पळयता, मागीर परतून सिकल पळयता. सो तशें अगेन डिफरन्स वर्सिकल वर्सिकल, कॅमेरा मुखार आसा, मुखार पळोवन जॉली करचे, गमत करचे. बट ओवरऑल तुमचे पर्फॉर्मन्स बारीक कशी झाली, आणि ग्लेनान बरो सांगात दिला, तो एक कीबोर्डार काढून काली रावन सिंग केले ताल्ले, बट ही वॉज ऑल्सो एन्जॉईंग विथ यू ऑल, सो दॅट वॉज कमेंडेबल, सो व्हेरी गुड क्लीन, बरी झाली, संतोष झालो तुमकां ओट्टूक पळोवंक. म्हज्या सायडीतून तुमचे पर्फॉर्मन्स वाईज व्हेरी गुड, बट लॉट ऑफ थिंग्स टू कन्सिडर मुखले राऊंडाक, देखून दायक इल्लेशे ताचेर इल्लें बघा. टीम फजीर, फियोना, मनोज, किरण, तुमच्या पर्फॉर्मन्स पळयताना एक माटवो असो फील आयलो, मी रोज सकाळी आणि नॉर्मली अले एक पर्फॉर्मन्स दिता, सो तोलो एक फील आसलो. आणि म्हाका मस्त खुशी जालें काल म्हणल्यार ग्लेन ना पळय तो ॲक्च्युली तुमकां बरो करून सांगात दिवन आसलो. एक टीम आवट आमी अशें पर्फॉर्म करतना म्युझिशियनांनी अशें आमकां एक बरें काले म्हणटात एक सपोर्ट केल्यार ॲज सिंगर्स आमकां थंय ताळमेळ दवरूंक बरो जाता. ते सांगात एक पर्फॉर्मन्साक एक दुसरोच ग्रूप येता. ओके, सो ग्लेन बारीक खुशी जाली म्हणल्यार तूं बरो करून एन्जॉय करनासलो. ओके, ऑल द बेस्ट तुकाय. ओके, आनी तुमी एक्चुली बरें करून एन्जॉय करून सिंग करून ताल्ल्यात तें बरें आसलें. ओके गे, बट आनी फस्ट इनिशियली सॉंग स्टार्ट जावनशे पयले थोड्यो संगती हांवें सांगल्यो, इवन आय मीन रेनलान पॉयंट आवट केले, हा हो पुरा म्हूण फुल्ल एनर्जीन ताल्लें, करेक्ट मू स्टार्ट केलें तुमी, ताका आमी गिमिक्स म्हणटा टॅक्निकली, ते पुरा बारी फुल्ल जोशार येवन उरतालें, मागीर सडन ड्रॉप जालें. मनोजान स्टार्ट केलें सॉंग, फुल्ल एनर्जी कंप्लीट देवली, गायक सोदच्या पयले ते एनर्जी नंतर ना, मागीर गायक कशें म्हणजे सोदूंक वचचें म्हूण भोगलें म्हाका. ओके सॉरी किरणान, सॉरी या एनर्जी कंप्लीट देवली सिंगिंगाक थ्रू आवट, म्हाका बोगलें पिचिंगार थंय हांगा मस्तू गडे मस्तू फ्लॉज आसले. ओके, पर्फॉर्मन्स तुमचे बरें आसले, तुमी एन्जॉय करून ताल्ल्यात, बट मनोज न्ही किरण सोलो सिंग करनालो करेक्ट, आनी एनर्जी जाय म्हूण म्हाका भोगली, ताळो सुबीत आसा तुजो, बट तुवें तुज्या ताळ्याच्या स्ट्रेंथाचेर काम करूंक आसा, इल्लें लाउडनेसीच्या ताळ्यान तुज्या. ओके, हांव सांगिना की ताळो सोबीत ना म्हण, ताळो बरो आसा, बट त्या ताळ्यान तिल्ले वेटेज जायचे, त्या दिशेन तुवें इल्लें काम करूंक आसा. ताचे उपरांत तुमी काले म्हळ्यार वॉयस स्टार्ट केले मू, आय थिंक मनोजान स्टार्ट केले, सुप्रानो सिंग केले, तुमी दोगांय जॉयन जाले, बट ते इट वॉज टोटल मिसमॅच, टोटल मिसमॅच, म्हाका खंय काल येता म्हूण समजूंक इल्लें कस्ट लागलें. सो ते दिशेन तुमी इल्लें काम केल्लें जाल्यार इल्ली सोबाई आनी चड जाती कोण ना ह्या पदाची. ओके, आनी एक काले म्हळ्यार एक इल्लें उरतें पद करेक्ट न्हय, आनी तूं एनर्जी मस्तो आसा, हें उरतें पद तुमी पर्फॉर्म करून सिंग करतना उतरां खंय गेल्लीं लिपून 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 वयतलीं, कित्याक म्हळ्यार ब्रेथ पावना फॉर अ सिंगर, द ट्रू फ्युअल इज द ब्रेथ. सो ह्या एस्पेक्टाचेर तुमी आतां गायनी काम करूंक आसा, केदाळे स्लो नंबर सिंग करतना इल्लें कस्ट आमकां ब्रेथ सस्टेन करूंक, बट फास्ट नंबर इट इज इजी मी म्हणचे केदाळे, बट हांगा काल जाता आमी फास्ट नंबर म्हणटाना आमी पर्फॉर्म करतना नाचताना आमची एनर्जी दोनूय कुशीन जाय, सिंगिंगा कुशीनूय जाय नाचचे कुशीनूय जाय, बट म्हाका तिगे एक उणें पण दिसून आयलें की तुमी पर्फॉर्म करच्या रत्त पडल्यात, मे बी पिचिंग तांतू इल्लेशें तिशे निशीन जालें, प्लस
ब्रेथ कंट्रोल वॉज अनस्टडी तेगायसो बिकॉज तुम्ही सिंग करनंत गेल्यात एन्जॉय करनंत गेल्यात ते उसवास ऑलमोस्ट आय थिंक पुरा काल तुमची एनर्जी असा ती नाश्चरत गेली सिंगिंगाचेर इल्ली उणी उणी जाऊन आयली तशें जाल्यान उतरां कंप्लीट जायनातली एक उतरां कंप्लीट जायनात केदार आमचे ब्रेथ उणें जाता ना उतरां आमची कंप्लीट जायनात सेकेंड थिंग आमचे नोट्स कंप्लीट जायनात खंय स्टार्ट आमी खंय करता एंड खंय करूंक आसा ते कंप्लीट जायना सो ह्या एका दिशेन तुमी मुखार काम करूंक आसा म्हूण म्हाका भोगता आनी पिचिंगाचेर डेफिनेटली तुमी काम करूंक आसा पर्फोमन्स वायज डेफिनेटली तुमी बरें केलां तुमकां ती शाती आसा प्रेजेंटेशन स्किल्स तुमचे थंय आसात बरें बरी दिसता तुमी बरें करूंक प्रयत्न केला बट ताचें कितें इम्पॉर्टंट कालें म्हळ्यार एका पदांत कालें दोन संग ती मस्त इम्पॉर्टंट दॅट इज पिचींग आनी एक रिदम कंट्रोल रिदम तुमी ओके बरें मेनटेन करून गेल्यात त्या फ्लोवार गेल्यात पुरा ओके बट पिच इज व्हेरी इम्पॉर्टंट सो तेगाय न्ही हाचेर इल्लें काम करून इल्लें गुमान दिल्यार मस्त बरें आसा म्हाका भोगता ओके ताळे तेगायचें बरें आसात तुमकां पोटेंशियल आसा तुमकां बरें करूंक जाता सो कोणा कडेन थावन हॅल्प काण घेया ट्रेनींग काण घेया कालें करूंक जाय इसारा सो कालें सजेशन्स मेळटा ताचेर इल्लें वर्क करा ओके सो ऑल द वेरी बेस्ट गॉड ब्लेस यू ऑल टीम फजीर बरें जालें तुमचें पर्फोमन्स सो आमी आतां ट्रियो म्हणटना ते गासींग करतात वय बट आमकां इंडिविज्युअल प्रॅक्टीसी मेन जाता आतां किरण कालें सिंग करता मनोज कालें सिंग करता फियोना कालें सिंग करता तुमचे पार्ट तुमी शुअर आसची इज व्हेरी इम्पॉर्टंट आतां आंतू कालें जालां म्हळ्यार किरणान स्टार्ट तुमी दोगांनी फस्ट हो आनी कालें तुमी स्टार्टींग गिमिक्स केलें पळय तें बरें आयकलें मागीर वेता वेता थोडे कडेन आमकां किरण असो ताळो आयकोना थोडे कडेन आमकां मनोज असो आयकोना आनी फियोना कंपेर केल्यार मनोज आनी किरणा कंपेर केल्यार फियोना वॉज बेटर म्हूण म्हाका बोगलें तुमकां तेगांक कंपेर केल्यार ओके किरण तुवें आनी कितलेशें ओपन सिंग करूंक जाय मा ओके आनी तुमी तेगाय न्ही तुमचे पार्ट शुअर आसचे इज व्हेरी इम्पॉर्टंट ओके आनी येंत जालां सो थोडे कडेन किरण शुअर ना थोडे कडेन मनोज शुअर ना सगळे तुमच्या पर्फोमन्सा शुअर असले म्हणल्यार म्हाका फियोना बघलें ते शटअप म्हणल्यार बारी बरें आयकलें ओके तेंत तुमी आनी केलेशें प्रॅक्टीस इल्लें म्हाका पावना म्हणून म्हाका फील जालें प्रॅक्टीस मे बी तुमी मस्त पट्टी केलां आसूंक पुरो बट कशें प्रॅक्टीस केलां म्हणलें इम्पॉर्टंट जाता न्हय सो तुमी करेक्शन्स केल्यात गी प्रॅक्टीस करता करता वेता वेता तुमचे करेक्शन्स आयल्यात गी म्हणलें मॅटर जाता सो ताचे वयर तुमी काम करूंक आसा ओके आनी तुमच्या तेगा पैकी आनीकी मस्त एन्जॉय करतलो म्हणल्यार ग्लेन तोय सिंगर नासलो न्ही ताकाय मायक दिव येत आसलो कोण ना ओके जायत ऑल द बेस्ट म्हणटा तुमकां आनी मुखल्या राउंडार तुमी सिलेक्ट जावन आयला आनी की बरें करा म्हण हांव सांगूंक आशेता देव बरें करूं आमची तिनी टीम्स जबरदस्त आसली कित्याक तांचे पर्फोमन्स तांचे एक्सप्रेशन सगळं आमच्या वरेणारांक मेसवाला पूण ऑफकोर्स देर इज ऑलवेज अ लर्निंग एक्सपिरियन्स इज अ लर्निंग कर्व सदांय आमी शिकता आनी हांगासर येवन न्ही आमचे टीम शिकोवनच आसात खंयसर इम्प्रूवमेंट करूंक आसा खंयसर चड काम आसा खंयसर तांणी चड अभ्यास करीचे खंयसर तांणी कितें ऍड करीचे कितें काडीचे आनी हे इम्प्रूवमेंट ऑफकोर्स अखेर पर्यंत आसतलें पूण ऑल दॅट मॅटर्स इज वी लर्न हांगासर शिकोवन आसा हांगासर एंटरटेनमेंट आसा आनी मनोरंजना सांगता शिकोवन आसचें ऑफकोर्स इट्स अ व्हेरी युनीक कॉम्बिनेशन अँड अ फन कॉम्बिनेशन वेल मग वीक्षकांनो हांगासर असो एपिसोड आम्ही अखेर करता MCC बँकाक आम्ही देव बरें करूं म्हणटा फॉर ऑल द लव अँड द सपोर्ट दॅट दे हॅव गिवन अस फ्रॉम डे वन आनी MCC बँक लिमिटेड ट्रियो सिंगींग स्टार्स असो असो एपिसोड आम्ही अखेर करता आसतना तुमकां आमी सांगचें एकच दायजी वळा तुमी कितलो मोग दिवन आसला तितलोच मोग तुमी दिवनच रावा ट्रियो सिंगिंगाक मात न्ही बघात हर एका प्रोग्रामाक जावं दी सोमारा मंगळारा बुधवारा ब्रेस्तारा शुक्रारा शेनवारा आनी आयतारा तुमी प्रोग्राम्स पळयत रावा आनी आमकां तुमचो मोग दिते रावा मोगाळ वीक्षकांनो आयचो एपिसोड आमी अखेर करता आमची तुमची मुलाखत येवच्या शुक्रारा एज युजल जस्त 9 वरार तर पर्यंत मोग आसून मनोरंजना खातीर पळयत रावा दायजी वर्ल्ड TV 24/7 miss out on important video updates from us.
don't worry, now never miss Daijival TV 24/7 videos on YouTube. Follow these simple steps. Just log into YouTube, go to Daijival Television channel and subscribe. Click on the bell icon to get daily updates. Please like and share.